शिगावच्या प्रज्वल प्रभुराज पाटील हांणी शेतकी क्षेत्रात डिप्लोमा शिक्षण पुराय केले। शिक्षणा उपरांत वेगवेगळ्यो नोकरीच्यो संधी उपलब्ध आसतना तांणी स्वताचो व्यवसाय सुरू करपाचो निर्णय घेतलो। ल्हानपणासावन गायी आनी हेर पाळीव जनावरांविशीं आवड आशिल्ल्यान प्रज्वलान दूध व्यवसायाची निवड केली। आपल्या आवडीक व्यवसायाचे स्वरूप दीत तांणी गोरवां पोसपाक सुरवात केली। भविष्यात गोरवांची संख्या वाढोवन दूध उत्पादन वाडोवप, आधुनिक डेअरी उबारप तशेंच दुधापासून तयार केलेल्या पदार्थांच्या निर्मितीकडेन लक्ष दिवपाचो ताचो विचार आसा। दुधाच्या व्यवसायांतल्यान गांवगिऱ्या अर्थवेवस्थेक हातभार लायतना रोजगार निर्माण करपाक शकता असो विश्वासूय तांणी उक्तायलो। मी पहिला ॲग्री डिप्लोमा केलो। ॲग्री डिप्लोमा झाल्यानंतर मी माझी शेती आहे, शेतीमध्ये बघून मी आमचे बाबा आमचे काका ते डेअरी दुधाचं बिझनेस करत होते, गाईचे दुधाचे। मी त्याच्यात लक्ष दिलो, मी ते पुढे न्यायचे प्रयत्न केलो। आता माझ्याकडे 5 गाई आहेत। मी आता आणखी वाढवण्याचा विचार आहे आणि वाढवण्याचा विचार आहे। 25-30 गायींचं चालू करण्याचं आपला विचार आहे। ओके। पूर्वी तुझे काकाय करायचे आणि तुझे वडीलही गायीचा धंदा व्यवसाय करायचे। लहानपणापासून तुला आवड होती का यामध्ये? हो, आवड होती लहानपणापासून। त्यांचं कार्य तू बघितलं होतं? खायला बघितलेलं त्यांनी काय कसं काय काय करतात ते दुधाचं। आता त्याच्यासमोर तू चालवणार आहे? हो, त्यांनी आता हे झाले, मी आता त्यांचे हे करणार जागा। ॲग्रिकल्चर डिप्लोमा आहे म्हणजे तुला कुठेतरी नोकरी मिळायला पाहिजे होती, कारण ती नोकरीच्या मागे न लावता तू हा धंदा धंदा लागलो। अजून ती नोकरी लागायची आधी मी हे व्हायच्या आधी हे केली। ओके, म्हणजे तू असं ताटमळात घरी न बसता तू काहीतरी व्यवसाय करा असं तू मनामध्ये विचार केला आणि व्यवसाय चालू केला। हो, गोट्यामध्ये आल्यानंतर मी शेण पहिला काढतो, शेण काढल्यानंतर खाद्य घालतो, गोडी घातल्यानंतर गोटा धुवून काढतो, गोटा धुतल्यानंतर अंगावर पाणी मारून त्यांना स्वच्छ करून दूध काढायला चालू करतो। ओके ओके। आणखी बछडे किती आहेत त्यांचे? 5 आहेत। हो, आणि ते पण लवकर त्यांना दूध कसं पाजतो तू? बासरीनं आहे, म्हणजे आम्ही लहान मुलांना पाजतो तसं पाजवते तसं त्या वासरानं पाजवतो। नमस्कार, आम्ही शिगाव जो प्रज्वल डेअरी फार्म हांगा आसा थंय आसा, ते जाग्यार गिरीराज पाटील जावं आमचो दुसरो तेजो भाव प्रभुराज पाटील हे कितली वर्सां पासून हांगा शेतधंदो करता आनी ते जोड धंदो म्हणून तेणी गायीचो वेवसाय पयलींसून करताले। आनी जेन्ना हो गायीचो वेवसाय करता हो तेजो जो प्रज्वल आसा तो ल्हानांतल्यान तांकां ओड आसा सर पळयला की गायीचो धंदो कसो करता तो। आतां तेणी ॲग्रिकल्चर डिप्लोमा केल्या, पूण तेणी हांगा इंट्रस्ट घेतला की हांगा मोठ्या प्रमाणात गायी हाडच्यो, गायीचो जोड धंदो करचो आनी स्वता आपूण गयटा, शेण काडटा, गायीन धुयता, हे सगळें स्वता आपूण करता आनी तेणी आतां मुखार सरोंक सोदता। तेन्ना अजून पर्यंत तेणी सरकाराचें अनुदान अशें कांयच घेवना, पूण तेजी रिक्वेस्ट आसा की आतां सद्या तेजे कडेन 5 गायी आसा आनी 25 गायी वाडोवपाक सोदता तो। तेन्ना सरकाराची ज्यो स्किमी आसा गोवा गव्हर्मेंटाच्यो तो ते खातीर तो अर्ज करतलो आनी ते स्किमी घेवन हो जोड धंदो वाडयतलो अशें तेजे मनां आसा। गोमंतक टीव्ही खातीर शिगांवच्यान एकनाथ केळेकर।